तर मित्रांनो, आता निघतोय आम्ही अलापुझाला. इथं महाबळी होमस्टे आहे. इथं आज काल आम्ही राहिलो होतो. चर्च किती सुंदर आहे. मित्रांनो, तर आम्ही आता जात होतो अलापुझाला. तर आम्हाला असं खूप सुंदर लोकेशन दिसतं. मासे मारायला चाललेले आहेत. आता होऊ शकते अशा प्रकारचे हाऊस बोट आहे. ऑनलाईन बुकिंग आहे. We are in Kochi right now. गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा 5वा दिवस आहे आमचा. तर आता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालो. सगळे आवरलेलं आहे. बॅगा वगैरे भरलेल्या आहे. आणि या अशा खूपसूरत रूमला बाय बाय बोलायची वेळ आली आहे. आता इथून जायचं आम्हाला अलापुझाला. अलापुझा इथून 60 किलोमीटर. तर जाऊन आम्हाला हाऊसबोटमध्ये राहायचं आहे. त्यांचं गेलो तुम्हाला जरा दाखवणारच आहे. तर आता इथून लवकर निघू आणि भेटू बाईकवर. तर मित्रांनो, आता निघतोय आम्ही अलापुझाला. इथं महाबळी होमस्टे आहे. इथं आज काल आम्ही राहिलो होतो इथं. तर चला राईड चालू करतो. हर हर महादेव. तुझे हँडग्लोव्ज घेतले ना? माझं बॅगेतच आहे. पार्किंग आहे ते सगळ्यांचं. लोकेशन मस्त होतं आमचं रूमचं आणि बजेटमध्ये सुद्धा. काल एक खूप मस्त झोप झाली आहे. आता काय जास्त दूर लांब पण जायचं नाही आहे. एक 7 किलोमीटर दाखवते अलापुझा आणि पूर्ण सिटीमधून रस्ता आहे. तर ट्रॅफिक भेटू शकते. पाहू शकता तुम्ही कोचीचं नजारा. किती स्वच्छ सिटी आहे आणि सुंदर पण. सर्वात जास्त इथं ख्रिश्चन लोक खूप आहेत. ख्रिश्चन समाजाचे आणि त्यांचे तिथं होतं इथे. आम्ही त्यांच्याच होमस्टेला राहिलो होतो आज काल. आम्ही एकदम बीचच्या समुद्राच्या साईडने चाललेलो आहे. पलीकडे समुद्र आहे. इकडल्या साईडला समुद्र आहे आणि सगळे समुद्राच्या साईडला घर आहे. फोटो घे. पाहू शकता चर्च किती सुंदर आहे.
घरं लय खूप छान इथं, छोटे छोटे घरं पण आहेत, ते पण इतके छान आहेत ना. हे बघा, पाहू शकता तुम्ही सगळे. नजारा बघू शकता तुम्ही, किती सुंदर चर्च आहे. पाहू शकता. नको काय नाही. इथं एक समोर 2 चर्च आहेत. हे पण एक चर्च आहे. खूप सुंदर सुंदर असे चर्च आहे तिथं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लोकेशन. आता आम्ही चाललो होतो इथून. या साईडला बघा लोकेशन. ऐका नाही, केरळाचा फील. पाणी, त्यात घरं. बोट बघा, छोटीशी बोट आहे, नाव. समोर बघू शकता, असं सुंदर लोकेशन आहे ना. पलीकडे सगळा समुद्र आहे. तुम्हाला समुद्र दाखवायला असता, पण ते हे लावलेले त्याला. इसको टेक करना पड़ेगा रे बाबा. ये बहुत धूल उड़ा रही है. बस हमें यही तो चाहिए था. असे भारी भारी नजारे, सुंदर पाहून अजिबात असं थकवा जाणवत नाही मित्रांनो. एवढ्या लांब आलोय आपण, ते पण बाईकवर. आणि अशी इथालची सुंदरता, नजारे बघून शपथ इतकं मन प्रसन्न होतंय ना. आणि इकडचे घरं बघा, छोटे छोटे पण बंगले किती खूप सुंदर आहे. इकडच्या लोकांकडे पैसा लई आहे रे. इकडच्या लोकांकडे पैसा लई आहे. इकडची बायको करावा की बघ नाही. बंगले कसे आहेत आईला, छोटे छोटे बंगले पण लय भारी आहेत. इकडे काय यांच्या काय जमिनीमध्ये काय सोनं मिळतं काय?
हो बघ बघले बघ ना यार. अरे. बघ. ठीक आहे रेकॉर्ड घे ना. रेकॉर्ड तर नाही आयफोनमध्ये. लय भारी भारी बंगली त्या रोडला. इकडल्या साईडला पण लय भारी. इकडल्या साईडचे घे. इकडल्या साईडचे भारी. हळू चलतो मी त्यासाठी. चल. एक से बढ़कर एक बंगलो है. हा बघ छोटा. हो बघ छोटा भारी तो. लोकेशन पाहू शकता तुम्ही. इकडे सगळं बीच आहे. बोट वगैरे अजून पार्क केल्यात तिथं. बोट लावल्यात सगळ्या तिथं. आणि त्या पलीकडे साईडला बीच आहे सगळं. आता आम्हाला या पुलावरून जायचं आहे. समोर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं लोकेशन आहे. जायची इच्छा आहे. चालायची इच्छा आहे का तुला? आमचा फेस्टिवल येणार आहे आता क्रिसमस. त्यामुळं साईडने बघू शकता तुम्ही. लय भारी लोकेशन गेलं राव मागं. कोणता रस्ता आहे? कोणता? हा रोड. पुढं पाणी असेल. हे डॉगी तिथं. त्याला पुढे पुढे चांगलं. हॅलो मित्रांनो. तर आम्ही आत्ता जात होतो अल्पुजाला. तर आम्हाला असं खूप सुंदर लोकेशन दिसलं ना. हे बघा तुम्ही बाग बघू शकता लोकेशन. हे असं लोकेशन आहे. चिकू दादा बघा आमचे. मासे मारायला चाललेले आहेत. आता एवढ्या मोठ्या लाटांच्या साह्याने ते कशी त्यांची बोट नाव घेऊन जातात ते बघा. पाहू शकता मित्रांनो. चाललेले आहेत ते बोट घेऊन नाव घेऊन. मोठ्या लाटेचा इंतजार करताय, वाट बघताय.
चाललेले आहेत ते. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ते त्यांची नाव घेऊन गेलेले आहेत. मित्रांनो, हे अशा प्रकारचं लोकेशन होतं. तर आता इथं आम्ही फोटोशूट रील्स वगैरे काढल्यात. चाललेलो इथून. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे हाऊसबोट आहेत. ऑनलाईन बुकिंग आहे. बघू आता भेटते का नाही आम्हाला प्राईजमध्ये. मित्रांनो, इकडे साईडला बघू शकता तुम्ही सगळ्या बोट्स आहेत. शिकारा बोट. आणि हाऊसबोट सगळ्या फुल आहे तिथं. ऑनलाईन बुकिंग आहेत टोटली. तर आता आम्हाला बोट भेटली नाही आहे हाऊसबोट. आणि प्राईस पण खूप आहे. 6,000 रुपये 7,000 रुपये अशा प्राईस आहेत. तर आम्ही एक ठरवलं आहे, आम्ही आता अलापुझा बीचला जाणार. तिथं होमस्टे घेणार एक. आणि त्यानंतर इकडं शिकारा बोट राईड करायला येणार आहे. आणि त्या बोटचा आनंद घेणार आहे. पहिले आधी रूम घेतो. रूमवर सगळं आमचं सामान वगैरे ठेवतो. फ्रेश वगैरे होतो. जेवण पण नाही केले, जेवण करतो. मग बोट शिकारा बोट राईड करायला येतो. येते ते आता बीच समोर आहे. इथं हॉटेल आहे. येते का? हां, दारोगड. इथं लिहिले ना बोर्ड बघ ना. Press star to copy the song and any other key for more songs. Okay.